तर भावांनो, या एक्सपेरिमेंट किलर चॅनलमध्ये तुमचं स्वागत. या एक्सपेरिमेंट किलर चॅनलमध्ये तुम्हाला फक्त सायन्स एक्सपेरिमेंट ही बघायला मिळतील. एक्सपेरिमेंट सोडून तुम्हाला या चॅनलवर दुसरं काही बघायला भेटणार नाही. या चॅनलचा तुम्ही आनंद घ्या. भावांनो, जर तुम्ही माझा पहिला एक्सपेरिमेंटचा व्हिडिओ बघितला नसेल, त्या व्हिडिओमध्ये मी तोप बनवलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. त्या व्हिडिओमध्ये खूप धमाल झालेली आहे, खूप राडा झालेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आधी बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अल्कोहोलपासून रॉकेट कसं बनवायचं ते सांगणार आहे आणि व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी जर तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे इंस्टाग्रामची. ही मी तुम्हाला ID पण शो करून दाखवतो. ही ID नीट बघून घ्या. मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. काही प्रश्न विचारायचे असतील विचारा, विषय पण करा, मराठीला सपोर्ट करा आणि महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक पण करत जावा ना. चिंगूसपणा कशाला करताय? आपलाच चॅनल, आपल्या भावाचंच चॅनल आहे. लाईक करा, शेअर करा, लाजायचे कशाला. तर भावांनो, मी तुम्हाला रॉकेट कसं तयार करायचं ते लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, अशा प्रकारे एक बाटली घ्या. कोणतीही बाटली चालेल. थम्सअपची घ्या, कोकोकोलाची घ्या, स्प्राईटची घ्या, कुठली पण बाटली चालेल. त्या बाटलीच्या डोफणाला असा एक होल पाडा. होल दिसतोय ना, बस. बाटलीचं झाकण काढून घ्या. त्याच्यामध्ये अल्कोहोल होता. ते फिसवी ओतत नाही, अल्कोहोल आहे यात. हे ओतून आणलेलं आहे बाजूला. अल्कोहोल म्हणजे सॅनिटायझर ओतले तरी चालते. तर हे अल्कोहोल अशा प्रकारे 10 ml ओतून घ्या. अंदाजे ओतले तरी चालते, आपण घ्यायची गरज नाही. कोरोनाच्या काळात लई सॅनिटायझर उडवलं असेल, त्यापेक्षा असं उडवून बघा एक दिवशी बाटलीत टाकून. माझ्या वाटेल बाटली हलवून घ्या. बाटली अशी गदा गदा हलवून घ्या. फास्टमध्ये पण हलवू नका, थोडं थोडं हलवा. आणि बाहेरचा ऑक्सिजन पण बाटलीमध्ये घ्या, असं झाकण काढून. हलवून घेतलेली बॉटल. चला, आपण व्हिडिओला आता सुरुवात करू. आता ह्या बाटलीला मी आग लावून दाखवतो. त्याचं रॉकेट होते का नाही मला पण माहीत नाही. मी एकदा ट्राय केलं होतं, झालं होतं. आता होते का नाही आपण बघूया. तर भावांनो, अल्कोहोलपासून केलेलं रॉकेट आपण ट्राय करणार आहे. तर हे रॉकेट तुम्ही डायरेक्ट काडीपिटी किंवा लायटर घेऊन डायरेक्ट जवळून ट्राय करू नका, कारण की त्यातून खूप भयानक जाळ निघतो. हात भाजण्याची शक्यता आहे. कारण फर्स्ट टाइम मी तसं ट्राय केलं होतं तर माझ्या हाताला थोडंसं भाजलं होतं. त्यामुळं आता मी ही रॉकेट लांबूनच लावणार आहे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा आनंद घ्या. तर मी आता ह्या कागदाला आग लावणार आहे अशा प्रकारे. भावांनो, रॉकेट कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. या व्हिडिओला 50 लाईक कंप्लीट झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ लगेच पडेल. तर दुसरा व्हिडिओ कशावर बनवायचा हे पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. जर हा व्हिडिओ आवडला असेल भावांनो, लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांनो, रॉकेट कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि जाता जाता सबस्क्राईब करून पण जावा.
कंजूसपणा करू नका. लाईक तर नक्कीच ठोका.